नमस्कार, माझे नाव चेतना देवीदास असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक असे व्यक्तिमत्व ज्याने भारताचा इतिहास व भविष्याचा पायाही देवघरी गेल्यावेळी त्याच्या हातात आहे. असा माझा भिंबराय भारताची घटना रचणारा माझा भिंबराय भारताच्या राज्यघटनेचा शिल्पकार माझा भिंबराय माझा भिंबराय क्रांतिसूर्य शिल्पकार भारताचे बोधिसत्व मूकनायक या गायक अशा नावावर ज्यांचा अधिकार आहे. असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 मध्य प्रदेशात दलित कुटुंबी झाला. दलित जातीचा आहे म्हणून पाण्याला स्पर्श न करू देणे, पायाला हात न लावू देणे, दलितांची सावली अंगावर पडली की लगेच अंघोळ करायची अशा रूढी परंपरा त्या काळात होत्या. पण कोणाला माहिती, याच दलित घराण्यातलं पोरगं एक दिवस भारताच्या राज्यघटनेचा शिल्पकार बनेल, भारताचे संविधान लिहिल, बाबासाहेबांचे शिक्षण ऐकल्यावर तर तुम्ही थक्कच व्हाल. मॅट्रिकची परीक्षा पास झाल्यावर त्यांनी एल फिस्टन महाविद्यालयात प्रवेश केला. महाविद्यालयात जाताना त्यांच्या पायात चप्पलही नव्हत्या. अनवाणी पायाने ते शिकायला जात असत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा. आपण शिकत आहोत पण संघटित मात्र अजून झालेलो नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेही म्हणायचे, जर आपल्याकडे दोन रुपये असतील तर 1 रुपयाची भाकर घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक. भाकर तुम्हाला जगवेल तर पुस्तक तुम्हाला जगण्याची कला शिकवेल. शेवटी एवढंच सांगते की डॉक्टर आंबेडकरांविषयी मी एक गाणं म्हणते. उमर में भोली भाली भोली भीम की बेटी हूँ. उमर में भोली भाली भोली भीम की बेटी हूँ. आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. धन्यवाद.